มาแล้วครับท่านประธานท่านผู้ช่วยครับสวัสดีआमच्या मागण्या कामगारे तुटीचा कामगारे तुटीचा कामगारे तुटीचा मी भारत मासाळ श्रीसन दामाई सहकारी साखर कारखाना कामगार संघटना इंटक जनरल सेक्रेटरी बोलतोय. माझ्या सर्व कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नाबद्दल पगार जे साधारणपणे 8 पगार थांबलेले आहेत. हंगामी कामगारांचा रिटेन्शन लिव्ह शारली थांबलेले आहे. मयत कर्मचाऱ्यांचं आणि रिटायर झालेल्या कर्मचाऱ्यांचं फायनल पेमेंट थकलेलं आहे. फंड 32 महिने थांबलेला आहे, भरला गेलेला नाही. आणि पगारातून कपात झालेले पतसंस्थेची रक्कम 2.5 ते 3 कोटी रक्कम कारखान्याकडे तशीच थकीत असल्यामुळे पतसंस्था बंद आहे. बोनस आजपर्यंत फक्त 5 वर्षात 2 बोनस 2.5 बोनस दिला गेलेला आहे. बाकी सगळे बोनस अजून अद्याप देणे बाकी आहेत. आणि अशा पद्धतीनं कर्मचाऱ्यांच्या जवळजवळ 21 कोटी रक्कम देणे आहे. आणि याच्याकरता आम्ही आमच्या रास्त आणि वास्तव मागण्याकरता खूप वेळा आम्ही वेळोवेळी मागण्या करूनही त्या मागण्या मान्य न झाल्यामुळे आम्ही आज या ठिकाणी आमच्या पोटासाठी आमच्या प्रपंचासाठी म्हणून आम्ही एकत्र जमलो आहोत, बसलेलो आहोत. मयत झालेल्या कामगाराबद्दल या ठिकाणी कितीतरी लोकांनी हेलपाटं घातली. ज्या लोकांना कोरोना झाला त्या लोकांनी या ठिकाणी मदत मागितली, त्या ठिकाणी या लोकांनी कुठलीही पद्धतीची मदत केलेली नाही. दुसरी गोष्ट, दुसरं सांगायचं आपल्याला जर झालंच तर या ठिकाणी जे कामगार सध्या काम करत आहेत, कमीत कमी 50 किलोमीटरवरून कामगार इथं कामाला येतात, या लोकांना या ठिकाणी टाकीमध्ये पेट्रोल टाकायला पैसे नाहीत. पैसे तर काही कामगार या ठिकाणी मुक्काम करतात या ठिकाणी, आणि एक कामगार त्यांच्या गावात जातो आणि तिथून भाकरी सगळ्या शिंच्या इथं घेऊन येतो तो इथं, आणि नंतर ते कामगार या ठिकाणी जेवण करतात. एवढी अतिशय दैनंदिन अशी अवस्था या ठिकाणी या कामगाराची या संचालक बोर्डानं करून ठेवलेली आहे. हे प्रकार कमीत कमी 4 वर्षापासून चालू आहे साहेब. 4 वर्षापासून अशा पद्धतीनं या पहिलं 1 वर्ष या ठिकाणी यांनी व्यवस्थित चालवलं, परत नंतरच्या 4 वर्षामध्ये या ठिकाणी सांगितलं की पहिल्या संचालक मंडळानं भरपूर कर्ज करून ठेवलं आहे, आणि ते कर्ज फेडण्यासाठी या ठिकाणी आपण एका वर्षासाठी कामगाराचा 70-40 पद्धतीनं आपण एक करार करूया. एका वर्षासाठी म्हणत या लोकांनी 4 वर्षासाठी हा करार राबवला गेला. 4 वर्षासाठी 3 वर्ष राबवला गेला, आणि यामध्ये प्रत्येक कामगार 6 लाखाला, कायम कामगार 6 लाखाला, आणि हंगामी कामगार जो आहे फक्त 6 महिने काम करतो आणि 6 महिन्यानंतर तो कामावर येतो, तर त्याला 20% प्रमाण रक्कम दिली जाते. 20% प्रमाण, आणि ही रक्कम म्हणजे कमीत कमी 4 ते 5 हजार रुपये 6 महिन्यानंतर त्याला ते मिळतात. आणि 6 महिन्यामध्ये आमच्या बायका आम्हाला विचारतात की कारखान्यामध्ये तुम्हाला एवढी पगार असून तुम्ही साधा संसार करू शकत नाही. आता सध्याला कामगारांची काय सध्या आर्थिक परिस्थिती, आता जर तुम्हाला डबे जर आणून सोडून दाखवले कामगाराच्या समोर, कामगाराचे डबे आता जेवणाचे जर तुम्हाला दाखवले, तर त्या डब्यामध्ये माझा अंदाज कमीत कमी चटणी आणि भाकरीच तुम्हाला बघायला मिळेल. पाहिजे असेल तर पाहू शकता, तुम्हाला मी दाखवू देखील शकतो. काहींच्या बायका या ठिकाणी कामाला चालले जातात सध्या. दवाखाना असेल, शाळा असेल, लग्न असेल, ते कसं चालू? अहो, या ठिकाणी शाळा आणि दवाखाना सोडा साहेब. PSI च्या परीक्षेला बसणारे विद्यार्थी या ठिकाणी असणाऱ्या आपल्या आमचा पगार जो आहे तो पगार आम्ही मागितला. त्या पगारातून आम्हाला थोडं देणं द्या. माझा मुलगा PSI ला बसणार आहे, तर त्याच्यासाठी देखील पैसे न दिल्यामुळं, PSI च्या असणाऱ्या पगारीतून देखील तो विद्यार्थी न बसल्यामुळं घरी आहे सध्या. अशी परिस्थिती आहे या कारखान्याची साहेब. ह्याच्या पुढचं काय दुर्दैव या कारखान्याच्या कामगारांना सांगा तुम्ही मला. या अगोदरच्या बोर्डाने कमीत कमी 28 तारखेला पगारी दिल्या, कधी 1 तारखेला दिल्या, कधी 5 तारखेला दिल्या. बोनस मिळत होता, रिटेन्शन मिळत होतं, बक्षीस पगार मिळत होता. आज या 5 वर्षामध्ये या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं देणं म्हणून या कामगाराला दिलंच नाही, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय आहे? आणि दुसरी गोष्ट साहेब, या ठिकाणी स्थापनेपासून आजपर्यंत कामगाराला सोमवारी सुट्टी होती साहेब. सोमवारी सुट्टी, साप्ताहिक सुट्टी, आता ती शनिवारी केली. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे की शासनाच्या नियमानुसार 2 शनिवार फक्त आपल्याला मिळतात. कोर्टात जाणं असेल, तारीख असेल, अमुक असेल, कागद काढायचं असेल, अमुक असेल, तमुक असेल,
परंतु या ठिकाणी शनिवारी सुट्टी दिल्यामुळे काही कामगारांचे कागदपत्र काढायला देखील या ठिकाणी जर सांगायचं म्हटलं तर मेन साहेबाचा गेट पास घ्या. आमचं धोरण एवढंच आहे की आमचं देणं जे आहे ते या लोकांनी द्यावं. जे या ठिकाणी कामगार गेलेले आहेत, मय्यत झालेले आहेत, त्या लोकांचं अगोदर पेड करावं, पूर्ण व्हाव्या, ही एवढी आमची अपेक्षा आहे. आम्ही कुणाला वैरत्व नाही, तर पुढं आम्ही जे आहे ते स्ट्राईक केलेलं आहे, संप केलेला आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.